त्याचप्रमाणे संतोष नाणेकर यांचे प्रतिनिधी यांच्या मार्फत हे चांगलं असं नियोजन, चांगलं असं ब्रॉडकास्टिंग इथे आपल्याला बघता येणार आहे. सामन्यांसाठी पंचांची कामगिरी पार पाडतायत ते. 20 ते 25 वर्षाचा अनुभव असणारे मुन्ना पठाण, त्याचप्रमाणे समीर अधिकारी, सरांबे संघाचा 12th मॅन, 12वा खेळाडू, लवकरात लवकर पाठवायचा आहे. आवरे संघ, सापगाव संघ आपले प्रतिनिधी किंवा संघाचा कर्णधार लवकर लवकर पाठवायचा आहे. सरांबे संघाचा 12वा खेळाडू आलेला आहे, त्याचं स्वागत. गुलाबी आठवडा आणि गुलाबी टी शर्ट घालून सरांबे संघाचा 12th मॅन, चेरपोली संघाचे सलामीवीर फलंदाज आहे. स्ट्राईकला आहे तो विजय, गोलंदाजीसाठी स्ट्राईकला आहे तो धीरज आणि नॉन स्ट्राईकला किशोर. सामना सुरू होतोय. आजच्या दिवसाचा हा पहिला सामना, सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये पहिला चेंडू पडतोय. दोन्ही संघांना शुभेच्छा. ओके, सामना सुरू होतोय. पंचांचा इशारा, पहिला षटक विजयाचा सामना करेल तो धीरज. पहिला चेंडू, चांगलासा चेंडू ऑफ ड्राईव्ह म्हणता येईल, आणि चेंडू जातोय तो सीमारेषेच्या जवळ. चेंडू जातोय सीमारेषा बाहेर, चौकाराने खातं उघडतंय. चौकाराने या सामन्याची सुरुवात होते, चौकाराने आजच्या दिवसाची सुद्धा सुरुवात होते. पहिल्या चेंडूवर चांगला असा फटका धीरज याच्या स्वरूपात. बघायला गेलं तर दोन्हीही चांगले असे संघ. दुसरा चेंडू, क्षेत्रक्षणावर थोड्याशा मर्यादा. पुन्हा एकदा ऑफ साइडला मारण्याचा प्रयत्न होता, चेंडू मात्र विसावतोय तो क्षेत्ररक्षकाच्या ग्लोव्ज मध्ये. निर्धाव असा चेंडू, चांगला असा कमबॅक करतोय तो विजय. धीरज क्षेत्ररक्षणाच्या क्षेत्ररक्षणावर थोड्याशा मर्यादा. स्लॉग षटक चालू आहे. स्लॉग षटकचा हा तिसरा चेंडू, सामना करतोय तो धीरज. बघूया, पुन्हा एकदा आमच्या कॉमेंट्री बॉक्सच्या दिशेने मारण्याचा प्रयत्न. चांगला असं फटका, एकदा दोन पूर्ण दुसऱ्या धावायचा तिथे प्रयत्न होतो, मात्र चांगला असं चेंडू फेकी, एक धाव मात्र मिळते. धावसंख्या एक घर पुढे सरकते, धावसंख्या होते ती 5. 3 चेंडूंच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या 5. स्ट्राईकला आहे तो आता किशोर. थोडासा शफल होऊन खेळण्याचा प्रयत्न, मात्र अवे फ्रॉम बॉडी खेळण्याचा प्रयत्न होतोय, मात्र चेंडू पुन्हा एकदा विसवतोय तो क्षेत्ररक्षकाच्या ग्लोव्ज मध्ये. निर्धाव चेंडू, विजय आपल्या संघासाठी चांगली कामगिरी करण्याचा प्रयत्न करतोय. पुन्हा एकदा ऑफ साइडला मारण्याचा प्रयत्न, चेंडू हवेत आहे आणि हा चेंडू जातो सीमारेषेच्या जवळ, आणि हा षटकार. या सामन्याचा पहिला असा षटकार किशोर्याच्या फलंदाजीतनं. धावसंख्या 6 घर पुढे सरकते, धावसंख्या होती ती 11. चेंडूचा टप्पा पडून दिला, वेट केला चांगलं, आणि शेवटी भिरकावून दिला येतो सीमारेषेच्या बाहेर. शेवटचा चेंडू या षटकाचा, चांगला असा लेग कटर टाकण्याचा प्रयत्न, बॅटीच्या काही पट्ट्यात आला नाही, षटक संपतंय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या 2 घरांमध्ये पोहोचते, धावसंख्या होते ती बिनबाद 11 धावा. वक्रतुंड चेरपोलीस संघ आपल्या फलंदाजीमधनं चांगला असा परफॉर्मन्स दाखवतोय, त्याचप्रमाणे चांगला असा कमबॅक सुद्धा केलं विजय यांनी, मात्र 11 धावा घेण्यात काही रोखू शकला नाही. क्षेत्ररक्षणावरच्या मर्यादा पसरलेल्या उठलेल्या.
क्षेत्ररक्षण लवकरात लवकर लावायचंय. दरम्यान सर्व प्रेक्षकांना खेळाडूंना ही एक रिक्वेस्ट आहे की आपले पहिल्या इनिंगचे आणि दुसऱ्या इनिंगचे चार चार षटक हे 20 मिनिटांमध्ये संपवायचे आहेत. म्हणजे पहिली इनिंग 20 मिनिटांमध्ये संपवली पाहिजे, दुसरी इनिंग सुद्धा 20 मिनिटांमध्ये संपवली पाहिजे. उशीर करायचा नाहीये, जेणेकरून वेळेचं महत्व हे आपल्या सगळ्यांना पाळायचंय. दुसरं षटक सागर संघासाठी दुसरं षटक घेऊन येतोय. सामना करेल तो आतापर्यंत 5 धावांवर खेळणारा सागर, माफ करा धीरज. पुन्हा एकदा चांगला असा चेंडू आणि तिथे झेल होण्याचा प्रयत्न होता मात्र नाही. दरम्यान 2 धावा यशस्वीरित्या पूर्ण होत आहेत. चांगला असा चेंडू होता, थोडासा ऑफ ब्रेक डिलिव्हरी, बॅटच्या काही पट्ट्यात आला नाही, चेंडू जातोय तो मिड विकेट झोनमध्ये. तत्पर 2 धावा धावून पूर्ण होत आहेत. धावसंख्या 2 घर पुढे होत आहे. धावसंख्या होती ती 13. बघूया सागर याचा पुढचा चेंडू. सामना करतोय तो धीरज. चांगला असा फटका मिडविकेटच्या दिशेने, खेळाडू तिथे हजर आणि मात्र झेल सुटतोय. थोडीशी गडबड दिसते, झेल काय टिपता येत नाहीये. निश्चितच पहिला झटका मिळाला असता तो चेरपुली संघाला, मात्र नाही. 1 धाव मात्र मिळते, धावसंख्या होते ती 14. 2 चेंडू झालेले आहेत. पुढील चेंडू चांगला चेंडू, त्यावर चांगला फटका, मात्र फील्ड रिस्ट्रिक्शन असल्या कारणाने डिक्लेअरच्या स्वरूपात 1 धाव मिळेल. जुन्या चेंडूची तिथे मागणी. धावसंख्या 1 घर पुढे, स्ट्राईक रोटेट. धावसंख्या होती ती 15. दरम्यान आपले व्हॉलेंटियर्स आहेत, त्यांनी चेंडूचा ताबा घ्यायचा आहे. थोडासा पहिल्या षटकामध्ये चांगली अशी सुरुवात झाली होती, मात्र आता थोडासा मंदावलेला खेळ. बघूया पुढचा चेंडू. ऑफ स्टिकच्या खूपच बाहेर टाकलेला चेंडू, पंचांचा वाईड असा इशारा. पंच मुन्ना पठाण, ज्यांनी आपल्या आयुष्याचे जवळजवळ 25 ते 30 वर्ष या क्रिकेटसाठी समर्पित केलेले आहेत आणि अजूनही सुद्धा त्यांचं क्रिकेटवरचं प्रेम हे कमी होत नाही आहे. दरम्यान पुढील चेंडू. पुन्हा एकदा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, खेळाडू तिथे आहे, 3 क्षेत्ररक्षक तिथे होते. आता मात्र झेल बाद इथे पहिला झटका धीरजच्या रूपामध्ये मिळतोय. पहिला झटका, पहिली विकेट. धीरजची जागा भरून काढण्यासाठी येतोय तो फजल. खूप वर्षाचा अनुभव फजल याला सुद्धा. चौथ्या चेंडूवर गडीबाद करण्यात यश मिळालं. थोडस डिस्कशन होताना मैदानामध्ये. स्ट्राईकला आहे तो किशोर, नॉन स्ट्राईकला फजल. यापुढील होणारा सामना आवरा संघाचे कर्णधार. दरम्यान वाईट चेंडू, अवंतर धावसंख्येत 1 ने भर. साई स्पोर्ट्स टीम शहापूरचे सर्वे सर्वा माननीय श्री अनंजी अधिकारी साहेब यांचं इथे स्वागत झालेलं आहे, त्यांचं मनपूर्वक स्वागत. पुढे येऊन मारण्याचा प्रयत्न, चेंडू जातोय तो सीमारेषे बाहेर. 6 धावा. माजी नगराध्यक्ष अनंजी अधिकारी साहेब यांना सलामी देणारा हा षटकार. सरळ आमच्या कॉमेंट्री बॉक्सच्या उजव्या बाजूला चेंडूचा ताबा घ्यायचा. धावसंख्या 6 घर पुढे सरकते. धावसंख्या होते ती 23 धावा एका गाड्याच्या मोबदल्यात. दरम्यान या षटकातला शेवटचा चेंडू अजूनही शिल्लक आहे. लास्ट बॉल फ्रॉम दिस ओव्हर. शेवटचा चेंडू
चेंडू मैदानात परत आलेला आहे किशोर। आतापर्यंत पुन्हा एकदा हेलिकॉप्टर शॉट, चेंडू हवेत आहे, खेळाडू तिथे हजर, आणि आता मात्र पुन्हा एकदा झेल मात्र सुटतोय। निश्चितच किशोरचं झेल सोडणे म्हणजे कदाचित महागात पडू शकतात। आतापर्यंत दोन उत्तुंगाशी षटकार लगावले होते ते किशोर यांनी। षटक संपतोय पहिल्या षटकाच्या, मात्र दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होती ती 25 धावा। पहिल्या षटकात 11 धावा, दुसऱ्या षटकात 14 धावा, एक गडी बाद। निश्चितच किशोर आतापर्यंत चांगला असं योगदान देतोय तो आपल्या संघासाठी। आतापर्यंत चांगले असे दोन उत्तुंग षटकार लगावले आहेत। आवरे संघाचा कर्णधार, आवरे संघ जिथे कुठे असतील त्यांनी कॉमेंट्री बॉक्सशी लवकरात लवकर झटपट संपर्क साधायचा आहे। गोलंदाजाचं नाव आदित्य आदी। तिसऱ्या षटकातला पहिला चेंडू आणि पुन्हा एकदा आमच्या कॉमेंट्री बॉक्सच्या डाव्या बाजूला, आणि या चेंडूवर दुसरा झटका फजल हा बाद होतोय। चांगला असा फटका होता, फ्लाइटेड डिलिव्हरी लॉंग ऑफच्या दिशेला, मात्र त्या चांगल्या अशा फटक्याचं कन्वर्जन झालंय ते झेल मध्ये। निश्चितच दुसरा मोठा झटका मिळतोय तो चेरपोली संघाला। फजल आपलं खातं उघडता बाद होतोय। निश्चितच या झटक्यातून सावरावं लागेल ते चेरपोली संघाला, त्याची जागा भरून काढण्यासाठी येतोय तो नरेश। गोलंदाज आधी हॅलो दरम्यान मिड विकेटला मोठा फटका, खेळाडू तिथे ऍबसेंट आहे आणि हा जातोय तो सीमारेषेबाहेर चार धावेसाठी। धाव संख्या चार घर पुढे सरकते, धाव संख्या होती ती 29 धावा। किशोर आवाज कमी करू, थोडा आवाज बरोबर आहे। 29 धावा, थँक्यू डीजे। पुढील चेंडू, पुन्हा एकदा मिड विकेटच्या क्षेत्रामध्ये खेळाडू तिथे हजर आहे। चांगला असं क्षेत्ररक्षण, दुसऱ्या धावेचा प्रयत्न होतो की काय बघूया, मात्र नाही। एक धाव यशस्वीरित्या मिळते, धाव संख्या होते ती 30। 3 चेंडू, 30 धावा। सापगाव संघाचा कर्णधार आणि आवरे संघ, दरम्यान नो चेंडू, बीमर चेंडू होता। दुसऱ्या धावेचा तिथे प्रयत्न होतोय आणि दुसरी ही धाव यशस्वीरित्या पूर्ण। धाव संख्या 3 घर पुढे सरकते, धाव संख्या होती ती 33। फुलट आणि झटका, फ्री हिट होता, माफ करा। एक धाव तिथे पुढे सरकते, फ्री हिट असल्या कारणानं ही विकेट नाहीये। धावसंख्येत 1 ने भर, धावसंख्या होती ती 34। शेवटचे दोन चेंडू अजूनही शिल्लक या षटकातले। आवरे संघाचा कर्णधार इथे हजर झालेला आहे, सापगाव संघाचा कर्णधार लवकरात लवकर यायचंय। दरम्यान पुढील चेंडू पुन्हा एकदा आमच्या व्यासपीठाला सलामी देणारा षटकार, किशोरच्या फलंदाजीत हा तिसरा षटकार येतोय। धावसंख्या 40, सुंदर अशी फटकेबाजी।
पुन्हा एकदा लॉन्ग ऑन, लॉन्ग ऑफच्या दिशेने मारलेला फटका, एक धाव मिळते. षटक संपते. या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होती ती 41, 41 रन्स विथ द लॉस ऑफ 2 विकेट्स. सापगाव संघ, आपला कर्णधार लवकरात लवकर यायचा आहे. आवरे संघाचा कर्णधार इथे हजर झालेला आहे. गोलंदाज सोनू हरेश गोलंदाजीसाठी. आता फक्त सोनूवरच भरोसा आहे. बघूया. चांगला असा चेंडू, कार्पेट स्ट्रोक, दुसऱ्या धावेचा प्रयत्न. जलद गतीने दुसरी धावही पूर्ण होते. धावसंख्या 2 घर पुढे. धावसंख्या 43. लेग स्टिकच्या खूपच बाहेर टाकलेला चेंडू, पंचांचे दोन्ही हात समांतर. धावसंख्या 1 घर पुढे. धावसंख्या होते ती 44. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. चेंडू मात्र बॅटच्या काही पट्ट्यात येत नाही. दरम्यान थोडीशी गफलत होते तिथे. एक धाव बाईकच्या स्वरूपात मिळते. धावसंख्या 1 घर पुढे. धावसंख्या होती ती 45 रन्स, 45 धावा. स्ट्राईकला आहे तो नरेश, नॉन स्ट्राईकला आहे तो किशोर. कव्हर्सच्या दिशेने मारलेला फटका, खेळाडू तिथे हजर. चांगला असा झेल तिथे होतोय. निश्चितच असे झेल घेणं हे मात्र सोपं नाहीये. नरेश आबाद होते. नरेशची जागा भरून काढण्यासाठी येतोय तो यश. मात्र सलामीला आलेला किशोर एकोणतीस धावांवर खेळतोय. किशोर पुन्हा एकदा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. चेंडू जातोय जमिनी लगत. एक धाव तिथे धावून पूर्ण. दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि दुसरी ही धाव यशस्वीरित्या पूर्ण होते. थोडस गडबड होते तिथे फलंदाजाकडनं, यशकडनं. सापगाव संघाचा कर्णधार मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. चेंडू जातोय तो आमच्या स्क्वेअर लेगच्या दिशेमध्ये, डिक्लेअर झोन मध्ये जातोय. 2 धावा मात्र मिळतात. सापगाव संघाचा कर्णधार, दिस इज अ सेकंड लास्ट वॉर्निंग फॉर यू. सापगाव संघ शेवटचा चेंडू का, या इनिंग मधला शेवटचा चेंडू. धावसंख्या झाली ती 49. आणि मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होतोय. चेंडू जातोय तो लेग बाईज 22 स्वरूपात एक धावेसाठी. अर्धशतक पूर्ण होतंय ते चेर पोलीस संघाचं आणि षटक संपतंय. 4 षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होती ती 50. जिंकण्यासाठी सरांबे संघासमोर 51 धावांचं लक्ष. सापगाव संघ
हॅलो सामना लवकरात लवकर चालू करायचे आहेत या सामन्यांसाठी करडी नजर ठेवणारे जिंकण्यासाठी 51 धावांचं लक्ष्य घेऊन उतरलेला सरळ आंबे संघ. निश्चितच चुरशीचा होणार हा सामना. थोडीशी मजा येईल, थोडीशी एंटरटेनमेंट होईल, थोडस सर्वांना आनंद सुद्धा मिळेल. सापगाव संघाचा कर्णधार स्ट्राइकला आहे तो हरेश, नॉन स्ट्राइकला आहे तो आकाश. गोलंदाजी करतोय तो धीरज. स्कोरर आहे तो प्रशांत. पन्नास धावा झालेल्या आहेत त्या चेरपोली संघाचा. 51 धावांचं लक्ष्य घेऊन उतरलेला सरांबे संघ. बघूया, निश्चितच काटेकी टक्कर होईल. शफल येऊन खेळण्याचा प्रयत्न, चेंडू बिरकावून दिले तो मेडविकाट क्षेत्रामध्ये. खेळाडू तिथे धावतोय, एक क्षेत्ररक्षक धावतोय आणि मात्र चेंडू जातोय तो सीमारेषेच्या बाहेर चार धावांसाठी. धावसंख्या चार घर पटकन पुढे सरकते. ज्याप्रमाणे धीरज यांनी सुरुवात केली होती, पहिल्या चेंडूवर चौकार लागला होता, त्याचप्रमाणे हरेश यांनी सुद्धा पहिल्या चेंडूवर खणखणीत असा चौकार. जशास तशी सुरुवात सरांबे संघाकडनं. आपल्या पंचक्रोशीतले हे दोन्हीही नावाजलेले असे संघ. पुढील चेंडू पुन्हा एकदा त्या क्षेत्रामध्ये खेळण्याचा प्रयत्न होता. चेंडू जातोय तो क्षेत्ररक्षक विकेट कीपरकडे. निर्धाव असा चेंडू. दरम्यान ऑपस्टिकच्या खूप बाहेर टाकलेला चेंडू, वाईट चेंडू आणि बाईच्या स्वरूपात एक धाव. अशा एकूण दोन धावा मिळत आहेत. धाव संख्या दोन ने पुढे सरकते. दोन चेंडूंच्या समाप्तीनंतर सहा धावा. दरम्यान पुढील चेंडू, खोलवर टप्प्याचा चेंडू, मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. चेंडू तिथे जातोय मिडविकेट क्षेत्रामध्ये. एक धाव धावून पूर्ण होते, दुसऱ्या धावेचा तिथे प्रयत्न होतोय. दोन धावा धावून पूर्ण होत आहे जोपर्यंत चेंडू फेकी होईल. धावसंख्या दोन घर पुढे. धावसंख्या होते ती आठ.
पुढील चेंडू शफलून खेळण्याचा प्रयत्न, चेंडू विसावतोय तो क्षेत्ररक्षकाच्या ग्लोव्ज मध्ये, विकेट कीपरच्या ग्लोव्ज मध्ये, निर्धाव असा चेंडू। सापगाव संघाचा कर्णधार, लवकरात लवकर यायचंय, इथे आल्यावर धावत यायचं नाही, आधीच धावत यायचं होतं, इथे बघितलं धावत येतो। पुढील चेंडू लेग स्टिकच्या बाहेर टाकलेला चेंडू, पंचांचे दोन्ही हात जमिनीलगत समांतर, धाव संख्या होती ती 9। पहिल्या चेंडूवर चौकार होता, मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, चेंडू जवळजवळ 100-150 फूट हवेमध्ये, क्षेत्ररक्षक तिथे मात्र झेल काही टिपता आलेला नाहीये। त्या दरम्यान दोन धाव मात्र यशस्वीरित्या पूर्ण होते, धाव संख्या 2 घर पुढे सरकते, धाव संख्या होती ती 11। शेवटचा चेंडू या षटकातला, पुन्हा एकदा मोठा फटका मिड विकेट क्षेत्रामध्ये, चेंडू आणि सुरेख झेल, सुरेख झेल एका सेकंदासाठी आठसं वाटलं होतं की चेंडू जाईल हा सीमारेषे बाहेर, मात्र नाही, चांगला असं क्षेत्ररक्षण तिथे क्षेत्ररक्षकाकडनं, पहिला झटका चांगला असं योगदान दिलं ते। हरेश चांगला असं योगदान, प्रमोद हरेशची जागा भरून काढण्यासाठी गेलाय तो प्रमोद। लवकरात लवकर चालू करायचा आहे सामना, पुढचं षटक घेऊन येतोय तो फजल। 10 ते 15 वर्षांचा अनुभवाची शिदोरी असलेला फजल, ग्रामीण एक गाव एक मधून शेरपुली संघाकडनं खेळणारा फजल, बघूया धावसंख्येचा वेग मंदावतोय की काय। फ्लाइटेड डिलिव्हरी, चेंडू टप्पा पडल्यानंतर हलकासा बाहेर निघतोय मायग्रा स्टाईल, निर्धाव असा चेंडू, दरम्यान शिवाजी कुडेकर यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत फजलसाठी या षटकाला। दरम्यान फुल टॉस चेंडू, चेंडू जातोय तो हवेत, खेळाडू तिथे हजर आणि बाद। सापगाव संघ कर्णधार, दरम्यान नियमावली सगळ्यांना सारखी आहे, चेहऱ्यावर स्मित हास्य, हे षटक संपल्यानंतर या सामन्याचे नाणेफेक करायची आहे। मी विनंती करतोय माननीय श्री आनंदजी अधिकारी साहेब, माननीय माजी उपनगराध्यक्ष, नवीन आलेला फलंदाज विजय, यापुढील होणारा सामना आवरे विरुद्ध सापगाव, स्ट्राईकला आहे तो विजय। पुन्हा एकदा सुरेख असा चेंडू, चेंडू जातोय तो फॉरवर्ड झोन मध्ये, दरम्यान चांगल्याशी फेकी मात्र दरम्यान फलंदाज सुखरूप यशस्वीरित्या पूर्ण, धावसंख्या 12 धावा, आता विजय आहे स्ट्राईकवर, नॉन स्ट्राईकला आहे तो प्रमोद, आकाश माफ करा। पुन्हा एकदा सुरेख चेंडू, स्विंग अँड मिस, चांगला असा टप्पा, निर्धाव चेंडू आहे,
दरम्यान चांगला असा फटका. दोन धावा यशस्वीत पूर्ण. धावसंख्या 14. शेवटचा चेंडू या षटकातला. या चेंडू नंतर मी विनंती करेल माननीय श्री आनंदजी अधिकारी साहेब यांना की पुढील सामन्याचा नाणेफेकीचा कौल करायचा आहे. दोन्ही संघाचे कर्णधार लवकर लवकर टॉस बॉक्स मध्ये यायचंय. थोडासा व्यत्यय. आवरे संघाचा संघनायक लवकरात लवकर. रिव्ह्यू. थर्ड अंपायर. थर्ड अंपायरची मागणी पंच समीर याच्याकडनं. या एस एम चॅम्पियन्स ट्रॉफीचं विशेष आकर्षण म्हणजे की रिव्ह्यूची सिस्टीम दोन्ही संघांना एक एक रिव्ह्यू आहे. पंच थर्ड अंपायर घेऊ शकतात आणि विशेष म्हणजे एलबीडब्ल्यू साठी सुद्धा थर्ड अंपायर आहे, रिव्ह्यू आहे. तुम्ही बघताय तिथे डिसिजन पेंडिंग आहे. बघूया. षटक संपलेला आहे. डिसिजन अजून मात्र पेंडिंग आहे. दरम्यान टॉस उडून घ्यायचा आहे वरती या टॉस बॉक्स मध्ये. काय डिसिजन अजून पेंडिंग आहे. नॉट आउट. नॉट आउट डिसिजन. मी विनंती करेल आनंदजी अधिकारी साहेब यांना की या सामन्याचा नाणेफेकीचा कौल करायचा आहे. युनिक कॉइन इथे आहे आणि नाणेफेकीचा कप जिंकलाय तो आवरे संघाने. नाणेफेकीचा कौल जिंकलाय तो आवरे संघाने. मी आवरे संघाला प्रश्न विचारायच्या आधी नितीन याला प्रश्न विचारेल जे सापगाव संघाचे कर्णधार आहेत. माझा पहिला प्रश्न त्यांना असे का व्हॅलेंटाईन डेचा प्लॅन काय तुमचा? सध्या ते त्यांचे प्लॅन अजून गुपित आहेत. मात्र सध्या बरं ठीक आहे. आवरे संघ टॉस जिंकलेला आहे. आपण काय घेणार? आम्ही सर्वप्रथम फिल्डिंग घेऊ. फिल्डिंग करण्याचा निर्णय इथे घेतलाय आवरे संघाने. त्यांच्याकडे तुम्ही आतापर्यंत बघितलं असेल तर बॅटिंग लाईनअप खूप छान आहे. तुम्ही कितीपर्यंत धावामध्ये रोखण्याचा त्यांचा प्रयत्न कराल तुम्ही? आमचा नौका संघ आहे तरी पण थोडीच थोडी असं त्यांना रोखण्याचा प्रयत्न करू आणि चांगलं आव्हान देऊ त्यांना आम्ही. आवरे संघाच्या मते नवे आहेत पण छावे आहेत असं त्यांचं मत आहे. नितीन त्यांनी फिल्डिंग घेतली आहे, बॅटिंग येते, काय प्रेशर असेल तुझ्यावर? दुसरा प्रश्न विचारलाय, किती ओपनिंग साठी कोण कोण जाणार आहेत, काय तुमची प्लॅनिंग आहे? कैलास आणि महेश. कैलास आणि महेश, चला दोन्ही संघाला शुभेच्छा. कशासाठी? दोन रनची पेनल्टी कशा संदर्भात? लेट टॉस उडवण्यासाठी लेट आल्या कारणाने
दोन रन ची पेनल्टी आहे. आमचे गुणलेखक यांनी नोंद करून घ्यायची आहे. दरम्यान सामना सुरू होतोय. पुन्हा एकदा स्वागत षटकाराने. धावसंख्या 6 घर पुढे होते. धावसंख्या होते ती 21 धावा. 4 चेंडू झालेले आहेत. 2 चेंडू अजूनही शिल्लक. व्हॉलंटियर्स चेंडूचा ताबा घ्यायचा आहे. चेंडू आलेला आहे. धन्यवाद. नाही आला. यापुढील होणारा सामना आवरे विरुद्ध सापगाव. आवरे संघाने नाणेफेकीचा कौल जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतलाय. चेंडूचा ताबा घेत चेंडू मैदानात आलेला आहे. चार चेंडू झालेले आहेत. अजूनही 2 चेंडू शिल्लक. 8 चेंडू मध्ये 30 धावांची गरज अजूनही. दरम्यान चांगलास क्षेत्ररक्षण. एक धाव पूर्ण होते. धावसंख्या 22. चांगला असा फटका लॉंगॉनच्या दिशेने. एक धाव धावून पूर्ण. दुसऱ्या धावेचा प्रयत्न होतोय. मात्र इथे धावबाद. थोडस कॉलिंग तिथे चुकतंय. ताळमेळ चुकतोय आणि धावबाद. 23 धावा आतापर्यंत स्कोरबोर्डवर. 6 चेंडू मध्ये षटक संपतंय. 6 चेंडू मध्ये 28 धावांची गरज. निश्चितच चांगला असा ताबा मिळवतोय तो चेरपोली संघ या सामन्यावर. मात्र द क्रिकेट इज अ गेम ऑफ अनसर्टन्टी. काहीही होऊ शकतं. 6 चेंडूमध्ये 36 धावा सुद्धा झालेल्या आहेत. 6 चेंडूमध्ये या ग्राउंडचं वैशिष्ट्य म्हणजे 4 धावा सुद्धा करून दिलेल्या नाहीयेत गोलंदाजाने. काहीही होऊ शकतं. सहा चेंडू 28 धावा. सुंदर असा चेंडू. निर्धाव चेंडू. आता मात्र असा डिफेन्सिव्ह खेळण्यात काही मजा नाहीये. मोठे फटके खेळण्याचा निश्चितच प्रयत्न करावे लागेल. दिल्ली बहुत दूर है लेकिन पोहोचना नामुमकिन नाही. मोठा फटका ऑफसाइडच्या दिशेने. खेळाडू तिथे हजर आहे. चेंडू 1 टप्पा 2 टप्पे आणि सीमारेषेकडे कूच करतोय. मात्र तत्पन 2 धावा पूर्ण. तिसऱ्या धावेचा तिथे प्रयत्न होतोय आणि तिसरी ही धाव यशस्वीरित्या पूर्ण. धावसंख्या 26. विजय याच्या धावसंख्या 28. अजूनही 3 चेंडू मध्ये 23 धावांची गरज. थोडस अशक्यप्राय होत चाललेला आहे सामना. आणि हा आता मात्र लेग स्टिकच्या ऑफ स्टिकच्या खूपच बाहेर टाकलेला चेंडू. वाईट चेंडू. निश्चितच औपचारिकता राहील हे 3 चेंडूंसाठी. यापुढील होणारा सामना आवरे संघाने लवकरात लवकर क्षेत्ररक्षण लावून घ्यायचा आहे सामना झाल्यानंतर. दरम्यान पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. तर फॉर्मॅलिटी फक्त बाकी आहे.
दोन चेंडू मध्ये 22 धावांची गरज, पूर्णपणे सामन्यावर ताबा मिळवतोय तो चेरपोली संघ। नाही, एक धाव, स्ट्राइक रोटेट, आवरे संघ। सामना झाल्याचा शेवटचा चेंडू पडल्यानंतर लवकरात लवकर मैदानात उतरायचंय। तुमचे चार षटक संपवण्यासाठी तुम्हाला 20 मिनिटांचा अवधी असेल। या सामन्यांसाठी जे फोर्थ अंपायर आहेत त्यांची करडी नजर असेल घड्याळावर। दरम्यान षटक संपतंय आणि सामना जिंकतोय तो चेरपोली संघ, त्यांचं अभिनंदन। चांगला असा प्रयत्न होता तो सरळांबे संघाचा। आणि लाईनअप करत जायचं या सामन्यांसाठी, थोडेसे काही नियम आहेत जे चांगलं असं आयोजन, प्रत्येकाने हस्तोलंदन केल्याशिवाय बाहेर पडायचं नाहीये। लाईनअप करायचंय, नियमावली, थोडस शिस्त। आवरे संघ लवकरात